एवढा काय लिहितोय तर ह्यो गेलो आणि आम्ही उन्हातकडे फिरवत आहो आणि उन्हात फिरता फिरता काय झाला तहान लागली घसू चुकलं तर ह्यो म्हणता आपण ज्यूस पिऊया ज्यूस. तर त्यावेळी ऍपल ज्यूस त्यांना शोधले तर नाही भेटत मग ते उसाचा रस उसाचा ज्यूस पिया आम्ही ते केला आणि थंय गेल्यावर काय झाला असे 4-5 लेडीज वर्ग बघले आणि लेडीज वर्ग बघल्याने तो काय पारो ह्यो आता भाई सांगतो आपण आदर करायला पाहिजे पण अख्खे देवगड तालुक्यात वासू पण असत ह्यो ओ माहेरची गंमत आल्या थंय गेलो पागाळलो 4-5 लेडीज वर्ग बघायला मागा पाणी म्हणजे होय कसा बुवा बाकी वेळी पांड्या आता बघ कसा इम्प्रेशन पाडते इम्प्रेशन इंग्लिश बोला म्हटला वर सामान का तो वर खर्च तकडी आणि ज्यूस पिया घेतला उसाचा आणि ते काकांका आपलं तर ज्यूसाचा एक घोट मारल्या आणि त्या काकांका सांगता अरे इम्प्रेशन हे अंकल लिसन मी प्लीज गिव मी बारीक मीठ या खायचं इंग्लिश रे काय तर भारी म्हणतो उदाची पिटी ती डबल वारी पहिली भाजना आणि आताची भाजना आज आनंद वाटता मला सांगू का हसत असत की आज नवोदित कलाकार आम्ही आज भजन काय आणि भजन कसा करू हवा या गजराच्या माध्यमातून आज सांगतो आम्ही. अरे उलट बुवा आम्ही नवोदित म्हटल्यानंतर बुवांकडून काही ना काही शिव खावा मोठ्या मोठ्या बरोबर ना पण आज तेच बुवा भजनाचं अक्षरशः विडंबन करून मोकळं झाले आणि सध्या ताच चालला हा म्हणून म्हणतो बघा हा उगीच काहीतरी सांगणार शाळा आहे बुवाची आई. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो मी आत्ता आपल्या गांगेश्वर मंदिरात आहे आणि इथे डबलबारीचं जंगी सामनं. तर आता टिकोरी पौर्णिमेचा उत्सव चालू आहे 5 दिवस. आज 4था दिवस आहे. 5 दिवस कार्यक्रम असतात आणि आज 4था दिवस आहे त्यामुळे आज डबलबारीचं सामनं ठेवलेलं आहे. तर प्रणव घाडी आणि सुशांत जोईल असे दोन्ही नवीन बुवा. तर चला आता बघूया आपण. आणि ते बघा मस्तपैकी कारंजी असं ह्या केलेला आणि आता डबलबारी सुरुवात होता.
नमस्कार. पार्टनरशिप काय म्हणतात? पार्टनरशिप आहे. हां पार्टनरशिप. उद्या ये. त्या सांग येताना मला काय ते घेऊन नाहीसं करून टाकून नाहीसं करून टाकू. ते बी आहे सगळं सगळं व्यवस्थित घेऊन येताना मी सांगते. तो आता यो व्हिडिओ बघतो तेव्हा तुम्ही दिसतला तोपर्यंत दिसणार आहात. समजली पवारकडे बघतो. हां पवार साहेब होतो म्हणून त्याला सांग समजली येताना घेऊन ये मला काय. पवार साहेब बघतो. चला. वेळेची मर्यादा आहे आणि 100% आज ही चुकी आमची म्हणजे माझी जास्त. मी जरा जास्तच लेट झालोय. कारण काय विषय आज माझ्याकडे वाजूक वेगळं माणूस शेतावरतो बोर्डावर नाव तुम्ही बघलास. कारण उद्या आमच्या गावची यात्रा त्यामुळे तो इलेलो होतो आणि तो बोललो की मी बाजी वाजवते होते. म्हटलं वाजव. तर काही कारणास्तव त्याचा लेट झालो. गोव्याला येऊ आम्ही पुढे येला झालं. हे ना हे बल बंद करा. कारण ह्याच्याकडे आता बघू खूप जण डोळ्यात येतात. शिवाची जडली समाधी. जीवा शिवाची जडली समाधी. विठ्ठला प्रपंच तुटली उपाधी. विठ्ठला प्रपंच तुटली उपाधी. विठ्ठला प्रपंच तुटली उपाधी. तुटली उपाधी.
त्याच्यामुळे अवघड बोलण्यात काय अर्थ नाही. त्याचा पीठ लावून कसा सांगतोय. थोडक्यात काय झालं, आपण बघ एखादी गोष्ट म्हणजे बोलता बोलता आपण मालवणी सुशांतचा काय पीठ पाडलंय, आता तो सांगा मोकळो भाजून पाकवाजाचा पीठ पाडलं. नवीन पाकवाजा त्याच्यामुळे धुमं जरा तेलकट आहे. मी चुकले की तुका बना रे. तुझे पॉलिटिकल माणूस माका माहिती आहे. चढवूचा किती हो माणसात चढवूचा. अरे हे चढवणारे कसे असतं व त्या दिवशी ती गमत तो मित्र हो चांगलं काम धंद्यात होतो. मुंबईत असता चांगलं काम धंद्यात होतो. अगदी खावा पिऊन सुखी होतो. पण चढवूची पद्धत काय असो इलो म्हणजे हे बसलेले थंय मुंबईत असं चौकार आणि ह्यो इलो तो मित्र तो आणि ह्यो त्या मित्रांना बाकी काय होता बघलस. भावी आमदार आले आमचे. भावी आमदार म्हटल्याबरोबर काम धंदा सोडल्या त्याला. चढूची एखाद्या काय म्हणजे तसं गुलाम भारी आपण.
सुरुवात तुम्ही बघितलास माझी केवढ्या वेळेत सुरुवात होती आणि ह्याच्या सुरुवाती किती वेळ लागला होता बघलास. आज नंतर आल्याबद्दल लक्ष दे. आज हा लिहून गेले वा. हा वेळेचा बंधन माका एकट्याक नाही, लक्षात घे. सुरुवात तू किती वेळ घेतलंस. जर माझ्याकडनं चुका माका नकडे तकडे वेळ झालो तर तुका कायच अधिकार नाही माका बोलायचं वेळेवर. लक्षात घे. तू बोललंस अभंगात मी बघेन, नाही तर घरी जाताना बघेन तुका. हे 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 दुश्मन असू दे गरीब असू दे किती बी हुशार, अरे दुश्मन असू दे गरीब असू दे किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा अरे मग काय गड्या हो तो बसला आहे ना गणी लेला मांडून लई अरे मुगलानी न जरवा कडी. मग राजानं काय केलं. राजानं आता युगत आणि युगत मांडली. युगत आता राजाच्या मुलीचं कुणाला ठावं. तुम्हाला नाही ठावं असं झालं नाही. अरे खरंच नाही ठावं. मला फक्त एवढं ठावं की बघा बघा बघा
म्हणून म्हणतो दुश्मन असू दे गनिम असू दे किती बी हुशार शिवरायांच्या धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. थोडक्यात घेणार कारण आपल्या कळता खय कशी बारीक करूक हवी कळला. ए तू माका सांगू नको खय तो जो खय घे आमका हे भजन आमका कळता आणि काय सांगता तो पुर्या धनश्री वडाची साल पिंपळाक लावणे ह्याचा उत्तम उदाहरण असा सुशांत होईल बुवा. अरे खेका रागाने बुवा गांगेश्वरा पुढ्या खोटा बोलणार नाही. पुर्या धनश्री तो राग नाया तो राग हा बसंत. याचं कारण तुका सांगतोय मी फोड करतले कारण सांगतोय काय सेम पुर्या धनश्री पूर्ण रागावर फक्त या अक्षर एक्स्ट्रा लागतं. झालो कळला. त्यामुळे वाटताना वाटता रे एकासारखी असंख्य राग असतं. हय मी तुका असं गळूसाठी घ्यायचं तरी नाव फेकतंय असं नको समजा कळला. त्याच्या पुढ्यात खोटा बोलायचा नाही गांगेश्वराचा. जर खोटा असता तर तो माका बघून घे ओके. त्यामुळे तो पुर्या धनश्री राग नाही. पुर्या धनश्री तुझा गाणं बरोबर दाखायचं त्याचा चांद मातला चांद मातला दीपक राणे मुंबईला आहेत काही आता इल्यात ना. हा दीपक राणे मुंबई यांच्याकडून हे 100 रुपयाचं बहुमलाचं पारितोषिकाला स्वीकारतोय. लहान काबार धन्यवाद. आणि बुवा बसंत राती हा सरत जाती चंद्रा बाई कस करमत खाई तो मोबाईल काय पुढ्यात घे. ह्याच म्हणजे माझा म्हणणं आपण पेटीवर बसून दुसऱ्यांना सांगणार असा मागा गावाने तसा स्वतः मोबाईल तो लगेच ठेवलाय. पोचलेला माणूस असेल रे तू बुवा. आपण जर समाजात शिकवता ना तर आपला सुद्धा तसा हवा लक्षात घे. आचरण लक्षात घे कळला. तर आपण दुसऱ्यांना सांगायचं नाही तर लोक सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पासून अशी परिस्थिती होता कळला काय. तुझा ज्यूस कसला काय का ऍपलच्या रसाला ज्यूस म्हणतात. अहो ह्याची गंमत ज्यूसाची सांगलं येत नाही. काय सांगा रे. ह्याका मुंबईत गेलो आणि सुरुवाती कसं कोण करतो नवीन ना इंग्लिश तेवढा जमायचा नाही. आता त्या काय इंग्लिश जमता आणि सगळी जमतात म्हणजे भाषा
जिसको समजा वो पातळ पातळ हास्य होय ना रे. सगळी जमताना भाषा पहिली यायची नाही कारण त्या भाषेची पण गंमतीची झाली हो. खरोखर यायची नाही कारण त्याचा एकदा बाहुबली तो बोलतो बाहुबली भेटलो बाहुबली आणि त्यांची भाषा नाही कटप्पा भेटलो आणि त्यांची कशी भाषा वेगळी ते मध्ये हिंदी डब असा काय नाही ते करतात आणि ह्याका सवय झालेली आहे मोठेपणा करीत राहायची त्याला सवय. आणि काय गंमत झाली तो ते गेलो कटप्पाकडे गेलो कटप्पा बघला आणि त्या कटप्पा काय विचारता काय रे भाऊ कटप्पा बाहुबली मारलं कसा तसा काय रे कटप्पा बाहुबली कसा मारलं. तू कटप्पा वेगळ्या भाषेत त्याला काय कळत नव्हतं. अरे कोणी या ठिकाणी आमचे परममित्र प्रवीण आले आहेत त्यांचे आभार मानतोय. तर कटप्पाचा विषय काय रे कटप्पा बाहुबली कसा मारलं. तर कटप्पा ह्याला काय म्हणजे कटप्पा आधी काय कळत नाही हो काय विषय मी पुढे होते मग माका ते भाषा माहिती ना मी असे ट्रान्सलेट करून तर कटप्पा ह्याला काय सांगता की विचारू नको मी काय सांगलंय तर कर्मान म्हणतो म्हणजे त्याच्या भाषेत याड बुडबुड नाड बुडबुड बुडबुड. तरी पण त्याला मोठेपणा करून सवय नाही तू माका सांग तू त्या बाहुबली कसा मारलं. शेवटी कटप्पा आपल्या भाषेत सांगायला सुरुवात केल्या यम्मा नल्ला निम्मट्टा साळ गुन्ना अण्णा कोणलो कुटा थेलम्मी अंडा वेंकटा नारकुंडा उम्मा उनो कास्ता चेंगो कुस्कू ह्यो कर्मान नेलो हे काय कळत नाही ह्यो सांगता तरी काय बोल बाजू काढून घ्यायची नाही म्हणून ह्यो अच्छा असू विषय का मग तुझा बरोबर आहे एका कळला कायच नाही. आणि त्याच्यात काय तो हा ज्यूस तो विषय तर आपला अभ्यास नाही भाषेचा आपल्या इंग्लिश जमत नाही तर कसा उगाच बोलायचा. तर ह्याचा ती सवय झालेली तसं तो फॅशनेबल केस बीस त्याची दाढी बिडी बघला असतं एकदम तसं माणूस भारी आहे कोण पण जर कधी भाळान जाऊ शकता होय ना रे एवढा काय लिहितो ही. तर ह्यो गेलो आणि आम्ही उन्हाकडे फिरत होतो आणि उन्हात फिरता काय झाला तहान लागली घसू चुकलो तर ह्यो म्हणता आपण ज्यूस पिऊया ज्यूस. तर त्यावेळी ऍपल ज्यूस त्यांना शोधले तर नाही भेटतात मग ते उसाचा रस उसाचा ज्यूस पिया आम्ही ते केला आणि थंय गेल्यावर काय झाला असे 4-5 लेडीज वर्ग बघले आणि लेडीज वर्ग बघल्याने तो काय पारो ह्यो आता भाई सांगतो आपण आदर करायला पाहिजे पण अख्खे देवगड तालुक्यात वासू पण असत तो ह्यो ओ माघारीची गंमत आल्या थंय गेलो पागाळलो 4-5 लेडीज वर्ग बघल्या माघारचा पाणी म्हणजे होय कसा बुवा बाकी वेळी पाणी आता बघ कसा इम्प्रेशन पाडते इम्प्रेशन इंग्लिश बोला म्हटला वर कारमान का तो वर खस तकडी आणि ज्यूस पिया घेतला उसाचा आणि ते काकांना वापरलं तर ज्यूसाचा एक घोट मारल्या आणि त्या काकांना सांगता अरे इम्प्रेशन हे अंकल लिसन मी प्लीज गिव मी बारीक मीठ या खायचं इंग्लिश रे काय तर बारीक मीठ दुधाची पिठी ती घरात तो म्हणता मिक्सर नाही घरात म्हणता तू खाटखूट करतो माझ्या घरात येता ये आणि बघ अख्खी जी रूम आहे ना त्याच्यातली बटना तू बघून तुझे डोळे चकली होती चकली लक्षात घे कळला माझ्या घराकडे 9x9 ची रूम आणि ते तो मी स्टुडिओ केलेलो असं जे माझे युट्यूबला गाणी वगैरे बघत असतील त्यांना माहिती असत मी रेकॉर्डिंग सगळं करतोय आणि अगदी नकोच असले माझ्याकडे मशिनी हवं कळला त्यामुळे मिक्सरचं तू माकाश तू बघ जा त्याच्यात तुला काय कळता काय आता सांगतस ना शार्प आणि बेस तर काय नसतात हाय आणि लो असतं लिहिलं त्यांना विचार कळला आता कच्चा मिक्सर खाटकुट खाट काय का तेवढा सोप्या नाही आता उगाच नाही डबल वारी क्षेत्रातील बाबा तेवढे पाजळूचा लागता तरी मध्ये बोललंस ना तर तुझे दात पडे तू नाकार लोक माझ्या मातल आधीच्या नाक चपटा तू मध्ये कशा मरत आणि बुवा साधो समजत असतील मला काय सांगता माझ्या नादाक लागा नको लागला तुझ्या नादा तू काय करत असता मला
बघूचा मी साधं वाटलं. अरे बाबा हे पुराण उरलेलो माणूस आहे मी. पुराण आज सकाळचीच गोष्ट 4 गाडी माझ्यापासून गेले. माका काय झाला बोलायचा ना. 4 गाडी माझ्या वरसून गेले. माका काय झाला होणारच ना. माणूस कसं होय. 4 गाडी माझ्या वरसून गेले. नशीब मी पुलाच्या खाली उभं होतं. मराठी भाषा बुवा जशी वळता तशी आपल्या वळणुके कोणी खाऊचा काम नाही यार. काय तंबाखू तो मागाची टाळी सांगलं गो तंबाखू नाही. आता काळ कसं म्हणलं बा काळ बदललो. आता तंबाखू नाही. आता चाय बघा चाय काय म्हणतो अमृत तुल्य. अमृत तुल्य सलगर चहा. त्यामुळे व्यसनावाले भडकले. चायचं अमृत तुल्य म्हणतं तर तंबाखू सुद्धा आम्ही चैतन्य चूर्ण म्हणतो. होय ना. आणि मग चैतन्य काढा आणि घरी पण पाडा. पण व्यसन मंडळी वाईट. कारण आता तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जाता. पण या वाईटा कारण आपल्या घरी मजा येतली पण तो चित्रगुप्त सगळा लिहता हा पाप पुण्याचा जागा हा. आणि मग आपल्या 84 लाख जन्म आणि त्याच्यात ना आपला आत्मा तो भटकत राहणार. जेवढा आपला पाप असतात तेवढा आपल्या नंतर 84 लाख जन्म नंतर आपल्या की मानव जन्म आपल्या भेटलेलो हा. त्याचा आपण या नामस्मरणात सार्थक काहीतरी करू हवा. कारण कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. दारू त्या दिवशी आमच्या बाजूला तो बाबलो काय झाला त्याला भयंकर व्यसन भयंकर. म्हणजे पिल्या नाही ना तर त्याला म्हणजे मनात शांती नाही भेटायची शांती. आणि रोज पिऊन यायचो. आणि बायको शेवटी कंटाळ झाली. किती सहन करणार आहे कारण किती सहन करायचा. आणि मग शेवटी त्यांना बायकोन ठरवल्या आज रोज रात्री लेट यायचे ना ते गृहस्थ. मग त्यावेळी बायकोन ठरवल्या आज हे किती वाजता येऊ दे का दार उठायचा नाही म्हणजे नाही. आणि तास झाला. हो गुलाब रात्री 2:30 वाजता येलो. 2:30 वाजता एकदम तारा टोंडी करून बायको सांगता कोण बायको म्हणता दार उघडणार नाही म्हणजे नाही. असं काय करत नवरा ना तुम्ही दार उघड. बायको म्हणता अजिबात नाही तुमची लय नाटकं बघून घेतली. आता दार उघडणार नाही म्हणजे नाही. शेवटी 60-45 वाल्यांचा डोक्या म्हणजे जबरदस्त. त्याला लगेच आयडिया लावल्या. बायको सांगता दार उघडण्याचा तुला शेवट राहतोय बावड्या जाऊन जीव देत. बावडी जीव देतो रे म्हणतात. बायको तरी पण ऐका ना. बायको म्हणता आज जीव द्यावा नाही तर काय तर करा दार उघडणार नाही म्हणजे नाही. शेवटी त्या गुलामात काय आयडिया करूची. बावडेकडे गेलो एवढं मोठं गुंड घेतल्याने बावड्यात टाकल्याने लपात राहलो. बायको पटकन येऊ. शेवटी त्या गाडीत तिचा अगदी झरे पडले काळजात पटकलेली नवऱ्यात सुजूक लागली. यो गुलाम पटकन गुंतून गेलो. बायको कडी लावून घेतलाय. बायको भाय बायको ते का सांगता हो दार उघडा नाही म्हणजे ना दार उघडणार नाही म्हणजे ना. हो असं काय करता मी बायको ना तुमची दार उघडा. हे मगाशी मी तुला सांगितलं तू दार उघडलं काय मग मी तुला दार उघडीत ना. बायको सांगल्या शेवट सांगतोय दार उघडा नाही तो बोमटा नको गाव गोळा करी. तरी पण त्या गुलामाच्या डोक्यात काय तो सांगता बायको तू आज बोमटा नको गाव गोळा करायचं काय कर. मी त्या गावात विचारतले रात्री 2:30 वाजता ही बाई घराच्या बाहेर करीत काय होती. तेवढा भारी त्यांचा डोक्यात असता. ठीक आहे आपल्याकडे वेळ कमी हा. आणि बुवा आतापर्यंत गजर माझा फक्त 15 मिनिटं झाला लक्षात घे. माका माहिती वाजले किती पण 9 वाजायला 5 मिनिटं ह्याला माझ्याकडे गजर दिले आहे. त्यामुळे मी किती कमी करणार. ह्या जगा पण ह्याचा काहीतरी अक्कल हवी होती. काय रे ती नाही ना तुका त्या बारीक मिठाकडे अक्कल तुझी बरी वळता. काय सांगतात प्राणप्रिय शब्द तुझे गीत माझे जीवन गाणे गाशील का. प्राणप्रिय शब्द तुझे गीत माझे जीवन गाणे गाशील का. प्राणप्रिय पण काय स्मार्ट डोक्याची पटकन सांगायला टाकल्या. अरे बेड्या गाल तुझे हात माझे कानाखाली खाशील का. मग काय
दिल टुटा आशिक. लगेच झाडाखाली गेलो आणि गाणं चालू केलंय. हो हो गजर अरे बुवा 42 मिनिटं गजर. हा हो मी 22 मिनिटात घेतो. शोधून शिनला जीवा तारे साध तुलाही पोचल का. शोधून शिनला जीवा तारे साध तुलाही पोचल का. तारोदारी ओळखल भारी भाग तुझा कधी लागेल का. श्याम मुरारी कुंज विहारी श्याम मुरारी कुंज विहारी तोशी भारी भेटल का. वाट मला या गावाची आज कुणी तरी गावाला शोधून शिनला जीवा तारे साधत लाई ओझल का. तारोदारी उडकल भारी भाग तुझा कधी लागल का. श्याम मुरारी कुंज विहारी तोशी भारी भेटल का. वाट मला त्या गावाची आज कुणी तरी गावाला. आज एकच सांगते मी, आज गाडी पोहंगा एकही शब्द न बोलता मी गजर करू जो. आणि भावा तुका सांगते गजर ह्यो खरोखरच वर आणि उद्या मग दिसा को तुझ्या चॅनलला. कारण आज परिस्थिती काय चालली आहे भजनाची, ती भजनाची परिस्थिती कशी चालली आहे ती माझ्या गजराच्या माध्यमातून मी या मायबाप भजन श्रोत्यांपर्यंत पोहोचवणार 100%. बुवा बराच काय काय बोलले असत गजराच्या माध्यमातून. बुवा परतफेड तुमची करणार 100%. गजरात सुरुवात करूया.
तुमचं काही बोलणार नाही, पण आज या कोकणात भजन कसं चालू व्हावं आणि यापुढे कसं चालू व्हावं कसा हात त्या गाण्याच्या माध्यमातून मी सांगणार आहात. परशुराम पांचाळ बुवा ही फेमस जोडी. तेव्हा कदम बुवा आणि पांचाळ बुवा म्हणजे असा बुवा. तर पांचाळ बुवा कदम बुवांना काय म्हणायचे आणि जाग्यावर गजर असायचं तेव्हा आणि प्रत्युत्तर पण जाग्यावर असायचा. आमचे पांचाळ बुवा कदम बुवांना काय म्हणायचे बघा. काकावडीतला दादावडीतला मामडक्यातला भोला आणि 2 स्टँडर्ड आवाज. काकावडीतला दादावडीतला मामडक्यातला भोला हे बुवा तुझं भाषण नको, बुवा तुझं भाषण नको, भजन दाखवा मला. आणि त्याचा प्रत्युत्तर कदम बुवानी कसा केल्याने आपण बघा. कमळी लक्ष्मी दमडी भवानी मडका धरणी माता. काय म्हणतात. कवडी लक्ष्मी दमडी भवानी मडका धरणी माता. जा जा बंद कर आता तुझी सुधाराची गाथा. असे जागेवर विनोद असायचे. म्हणून मायबापू सांगतोय की कदमबुवांच्या जमान्यात होते असे असे का असलेले विनोद आणि याने सांगा कुणी साक्षी भजन रसिक. एवढंच सांगतोय तुम्हाला की आज या डबलवारीच्या क्षेत्रात कोण तलवारी किती काढता. भजन रावला बाजू 65 किलोची तलवार. अरे छत्रपती शिवाजी महाराज जर आज असते ना तर प्रत्येकाच्या घरात वगैरे सोन्याचा होता. आणि आजचेच बुवा सांगतले 65 किलोची तलवार. आणि पुढे सांगतले काय माका एकट्याक नाही जमली तर 4 माणूस करून आणीन आणि बुवा तुझ्या मानेर घालीन. ही आज रूढी परंपरा चालली आहे चांगली, ती अशीच चालू दे. ह्या काहीतरी बंद होऊ का म्हणून म्हणताय भजन रत्न तुम्हीच बंद करू शकतात. कारण भजन मात्र नंतर तुमच्या हातात हा. ती खायच्या बुवा कसा काय सांगू खावा खायच्या बुवा जाग्या राहू करू हा म्हणून म्हणतोय.
दशावतार, पण कोकण कलाभूषण ही किमया साध्य करून श्रीलंकेचाच मानाचा तुरा मिळवणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आरेगावचे रत्नथोर कैलासवासी चंद्रकांत कदम पुन्हा होणे नाही. अरे माझं कोकण कसं आहे एका गजराच्या माध्यमातून ज्यांनी सांगितलं, कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा पुन्हा होणे नाही. लंडन मध्ये जाऊन ज्यांनी हरिनामाचा जयघोष केला ते कैलासवासी कमलसुंदर विलास बुवा पाटील पुन्हा होणे नाही. वामन बुवा खोकर, काशीराम बुवा परब, चिंतामणी बुवा पांचाळ, अर्जुन बुवा तावडे, अमृत बुवा मोडक पुन्हा होणे नाही. हा म्हणून म्हणतोय बघा, डबलवारी पहिली भाजना आणि आताची भाजना. आज आनंद वाटता मला सांगू का हसत असत की आज नवोदित कलाकार आम्ही आज भजन काय आणि भजन कसा करू हवा या गजराच्या माध्यमातून आज सांगतो आम्ही. अरे उलट बुवा आम्ही नवोदित म्हटल्यानंतर बुवांकडून काही ना काही शिव खावा मोठ्या मोठ्या, बरोबर ना. पण आज तेच बुवा भजनाचं अक्षरशः विडंबन करून मोकळं झाले आणि सध्या ताच चालला. हा म्हणून म्हणतोय बघा, हा बरोबर ना? उगीच काहीतरी सांगणार नाही, शाळा आहे बुवाची आई. फक्त भांडतात ते धोतर मातीच्या नीत हो बाई, भजनाची परंपरा सारी जपतात, पण भजनाची परंपरा सारी जपतात. छत्रपती शिवाजी महाराज छात्रवंत तर म्हणजे त्रयस्थ, पण म्हणजे पतीचा पावन, ती म्हणजे तिचा आशीर्वाद, त्या शिवनेरी मातेचा उपवास, शी म्हणजे शिवनेरी दाखविणारा, वा म्हणजे वाचण्याच्या आहारी न जाणारा, जी म्हणजे जिजाऊचा तारा, व म्हणजे मराठी मोळा, हा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राजश्री आणि ज म्हणजे जनता जनार्दनाचा करणारा, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की असं बुवा सांगू बाबा, की सोडा उसातो रस असं नको, ह्या बंद काहीतरी हो बाबा. भजन अध्यात्म, अरे बुवा प्रारब्ध मुलाला चुकलं नाही. जी देवकी माता 8 मुलांना जन्म देऊन एकाही मुलात ती पान्हा पाजू शकली नाही बुवा, हा तिचा प्रारब्ध. अरे अध्यात्म काय, जगातील सगळ्यात पुण्यवंत माणूस जर कोण असेल तर तो कर्ण, बरोबर. हा आणि बुवा गर्वाचा विषय, महत्वाचा विषय, 33 कोटी जेव्हा पण जेव्हा गर्व झाला बुवा, बरोबर. त्याचं नाव बुवा दक्ष प्रजापती, बरोबर. आणि त्या जेव्हा बकरा मुंडी थोडं वेळ नाही चांगला असेल पुढचा, ओके. परशुरामाची पवित्र भूमी सांभाळून घ्यावा, कारण नातवंड तुम्ही जेव्हा भारी करत होता तेव्हा एवढं बारक होतंय. काय सुकड्या गजराच्या वाजाचा हाता योग्य आहे, बरोबर ना. जुन्या गाण्याच्या बदली बुवानी समृद्ध केलं ते भजन. या ठिकाणी आमचे परममित्र, आमचे लब्धे, त्याचप्रमाणे माझे सगळे भावाचे सगळे या ठिकाणी भार्याचा लाभ घेऊसाठी तुमचे सुद्धा श्री महापुरुष प्रसादिक भजन मंडळाचं लाख लाख आभार मानतोय.
अशा भजना गजराच्या सांगितलं एवढंच सांगते. आज मायबाप भजन श्रोत्यानो भजन कसं करू हवा, भजनातले जे काय विडंबना चालू ते बंद करूची ताकद फक्त मायबाप भजन श्रोते तुमच्या हातात आहे. ह्या काहीतरी बंद राहू दे, पहिल्यासारखं भजन ह्या पण वेळी होऊ दे अशीच नवोदित कलाकार म्हणून एक विनंती करतोय. बस गजराची सांगत होई गुरुचरणास, होई गुरुचरणास. काना रे गोविंदा गोविंदा गोपाल. त्याचे देखील आभार मानतोय. मी पण बघत असते व्हिडिओ. खरोखर बरोबर झालं. वेगळा सादर करणार होतो, आता ते बसले लगेच. उडाली उडाली पक्षी गेली अंतरी.
करुणावतारं संसार